नमस्कार मित्रांनो, एम के स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात आपण महाराष्ट्रातील प्रमुख सिकरे। पोलीस भरतीमध्ये आपल्याला वनलायनर क्वेश्चन्समध्ये महाराष्ट्राचा भूगोल याच्यावर आधारित महाराष्ट्रातील प्रमुख सिकरे कोणते आहेत किंवा मग त्या ठिकाणी त्या सिकरांची उंची किती आहे किंवा मग ते सिकरे आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात, तर या ठिकाणी सिकरे त्यांची उंची आणि जिल्हा यावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न वनलाइनर विचारले जातात। तर चला पाहूयात आपण महाराष्ट्रातील काही प्रमुख महत्त्वाची सिकरे। तर या ठिकाणी पहिला सिकर आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच सिकर म्हटलं तर ते आपल्याला कळसूबाई, आणि याची जर उंची म्हटलं तर ती आहे 1646 मीटर। किती? 1646 मीटर। आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळून येतो? तर ते येतो अहमदनगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात पाहायला मिळतो, आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे। दुसरं शिखर आहे साल्हेर। साल्हेर आहे याचं उंची जी आहे ती आहे 1567 मीटर, आणि हे जे आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते? तर ते पाहायला मिळते आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये। त्याच्यानंतर महाबळेश्वर आहे, 1438 मीटर उंची आहे, आणि हे कुठं मिळते आपल्याला पाहायला? तर ते मिळते सातारा जिल्ह्यामध्ये। म्हणजेच या ठिकाणी उंची आणि जिल्हा ह्या दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत। त्याच्यानंतर हरिश्चंद्रगड 1424 मीटर यांची उंची आहे, आणि त्या ठिकाणी जिल्हा जर पाहिला आपण तर तोसुद्धा अहमद नगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो। त्याच्यानंतर सप्तशृंगी यांची उंची आहे 1416 मीटर या ठिकाणी, आणि जर जिल्हा म्हटलं आपण तर ते आपल्याला पाहायला मिळते नाशिक जिल्हा। कोणता जिल्हा? नाशिक जिल्हा। त्याच्यानंतर तोरणा जर आपण शिखर म्हटलं तर त्याची उंची आहे 1404 मीटर, आणि या ठिकाणी तोरणा जिल्ह्यात जो पाहायला मिळतो तो आपल्याला मिळतो तोरणा शिखर, तो आहे पुणे जिल्ह्यामध्ये। त्याच्यानंतर अस्तंबा शिखर 1325 मीटर याची उंची पाहायला मिळते, आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो? तर हा नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो। हा सातपुडा पर्वतश्रेणीतील एक महत्त्वाचा शिखर पाहायला मिळतो, ही गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे। तर पोलीस भरती बॅच या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे, ती ऑनलाईन असो किंवा मग ऑफलाईन असो। ज्याही विद्यार्थ्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन पोलीस भरती संपूर्ण कोर्स लावायचं असेल त्यांनी 9823256608 या नंबरवर संपर्क साधावा। पुढील शिखर आहे त्र्यंबकेश्वर। त्र्यंबकेश्वरचं आपल्याला 1304 मीटर उंची पाहायला मिळते, आणि ते कुठं आहे? तर ते आहे नाशिक जिल्हा। कोणता जिल्हा? नाशिक जिल्हा। त्याच्यानंतर तवला जो शिखर आहे त्याची 1231 मीटर उंची पाहायला मिळते, ते सुद्धा आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते? तर ते सुद्धा आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते। त्याच्यानंतर चिखलदरा जे आहे, चिखलदरा किंवा आपण वैराट म्हटला तर वैराट हा जो शिखर आहे याची उंची आहे 1177 मीटर, आणि हे आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर अमरावती जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते, एक गोष्ट लक्षात घ्या। त्याच्यानंतर चिखलदरा म्हटलं तर याची उंची आहे 1115 मीटर, आणि हे कुठं पाहायला मिळते? अमरावती जिल्ह्यातच पाहायला मिळते, एक गोष्ट लक्षात ठेवायची। आणि सर्वात शेवटी म्हटलं तर ती आहे हनुमान, याची उंची आहे 1063 मीटर, आणि कोणता जिल्हा आहे? तर ती आहे धुळे जिल्हा। तर या पद्धतीनं महाराष्ट्रातील सिकरे हे जिल्ह्यानुसार आणि उंचीनुसार क्रमानुसार त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं असतील, तर या ठिकाणी यांचा क्रम जो आहे तो स्वॉट पद्धतीनं जर पाहिला आपण तर कळसूबाई, साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड, सप्तशृंगी, तोरणा या पद्धतीने जर लिहायचं असेल तर स्वॉट ट्रिक्स म्हणू शकता तुम्ही, कसा मी हसतो, कसा मी
हसतो हा जर वाक्य लक्षात ठेवलं तर त्या ठिकाणी आपल्याला क म्हणजे कळसूबाई, सा म्हणजे सालेर, मी म्हणजेच महाबळेश्वर, ह म्हणजेच हरिश्चंद्रगड, स म्हणजे सप्तशृंगी आणि तो म्हणजेच तोरणा, या पद्धतीनं आपण उतरत्या क्रमाने किंवा उंचीनुसार लक्षात ठेवू शकतो. तर या पद्धतीनं आमच्या चॅनलवर राहा. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच.